नमस्कार विद्यार्थी मित्र, मी अमर जगताप आणि आज आपण 3, 4 आणि 5 डिसेंबर या दिवसांच्या करंट अफेअर्स पाहूया। मागील 2-3 दिवस आपण नोव्हेंबर महिन्यातील जे करंट अफेअर्स होते त्यांचे क्वेश्चन आणि आन्सर या फॉर्मॅटमध्ये अपलोड केलेले आहेत। कालच आपल्या यूट्यूब चॅनलवर ते अपलोड झालेले आहेत, पहा ते एक वेळ पाहून घ्या नक्की तुम्ही। त्याच्यामुळं मागचे 2-3 दिवस आपल्याला काही जास्त टाईम मिळालेला नव्हता त्या दिवसाचं करंट अफेअर्स अपलोड करण्यासाठी। त्यामुळं आपण 3, 4 आणि 5 या 3 दिवसांचं करंट अफेअर्स इथं क्लब केलं आहे, एकत्रित केलं आहे आणि एक डीपमध्ये त्याचं डिस्कशन घेऊया आज आपण। एक विनंती आहे तुम्हाला, तुम्ही जर कालचं जर आपला लेक्चर पाहिलं नसेल नोव्हेंबर मंथमधलं तर एक वेळ पाहून घ्या। आपण संपूर्ण नोव्हेंबरमधल्या करंट अफेअर्स इथं अपलोड केलेले आहेत। पहिली न्यूज आहे आपली 2019चा ख्रिस्तोफर मार्टिन जेन्किन स्पिरिट ऑफ द क्रिकेटर पुरस्कार न्यूझीलंड क्रिकेट संघाला प्रदान। इंग्लंड आणि न्यूझीलंड यांच्या दरम्यानचा दुसरा कसोटी क्रिकेट सामना ड्रॉ झाल्यानंतर हा पुरस्कार न्यूझीलंड टीमला प्रदान करण्यात आला। न्यूझीलंड क्रिकेट टीमचा ICC क्रिकेट वर्ल्ड कप 2019च्या फायनलमध्ये पराभवानंतरही असलेले वर्तन या पुरस्कारासाठी महत्त्वाचे ठरले। ख्रिस्तोफर मार्टिन जेन्किन स्पिरिट ऑफ क्रिकेट पुरस्कार 2013 मध्ये सुरू करण्यात आला। मार्टिन जेन्किन हे मेलबर्न क्रिकेट क्लबचे माजी अध्यक्ष आणि त्याचप्रमाणे BBC टेस्ट मॅचचे विशेष समालोचक होते। तर आपली ही पहिली न्यूज आहे पहा, आणि या न्यूजमध्ये या मार्टिन जेन्किन स्पिरिट ऑफ क्रिकेट पुरस्काराविषयी जी काय असेल ती माहिती आपण घेतलेली आहे। हा न्यूझीलंड टीमला हा पुरस्कार नुकताच जाहीर झालेला आहे। इंग्लंड आणि न्यूझीलंड यांच्या दरम्यान सध्या आता कसोटी मालिका सुरू आहे आणि या कसोटी मालिकेमधला दुसरा क्रिकेटचा सामना ड्रॉ झाल्यानंतर या पुरस्काराची घोषणा न्यूझीलंड टीमला झालेली आहे। आपण सर्वांनी पाहिलं असेल की फायनलमध्ये न्यूझीलंड आणि इंग्लंड यांच्या मध्ये कशा प्रकारची एक लढत झाली आणि त्या लढतीमध्ये स्पेशली न्यूझीलंडचा कॅप्टन असलेला केन विल्यमसन त्याच्या पराभवानंतरही इतक्या कूल सगळ्या रिॲक्शन वगैरे, आणि इथिकली त्यांचा तो तसा पराभव नव्हता कारण त्यांनी पण स्कोअरची लेवल वगैरे त्यांनी केलेली होती, परंतु तरीही इंग्लंडच्या टीमनं जे जास्त चौकार आणि षटकार मारले होते त्याच्यामुळे त्यांना तो पुरस्कार देण्यात आला होता वर्ल्ड कपचा। आणि त्यानंतरही संपूर्ण त्यांचा कूलनेस न्यूझीलंडच्या टीमनं जाऊन दिला नव्हता आणि स्पेशली त्याच्यामुळे हा पुरस्कार त्यांना देण्यात आलेला आहे। क्रिकेटमध्ये रूल्सला धरून कोणता संघ जास्त चांगला खेळतोय त्या संघांना हा पुरस्कार मार्टिन जेन्किन स्पिरिट ऑफ क्रिकेट पुरस्कार प्रदान केला जातो। या पुरस्काराची सुरुवात 2013 मध्ये झाली होती। या पुरस्कारांना ज्यांचं नाव देण्यात आलेलं आहे मार्टिन जेन्किन, ते ख्रिस्तोफर मार्टिन जेन्किन हे मेलबर्न क्रिकेट क्लबचे माजी अध्यक्ष होते। आता हे मेलबर्न क्रिकेट क्लब हा ऑस्ट्रेलियामधला आहे। मेलबर्न हे ऑस्ट्रेलियामधील एक मोठं शहर आहे, आपण याच्या अगोदर पण त्याचं डिस्कशन घेतलेलं आहे। आणि त्याचबरोबर या ख्रिस्तोफर मार्टिन जेन्किन यांच्याबद्दल आणखीन माहिती द्यायची झाली तर ते BBC टेस्ट मॅचचे विशेष समालोचक होते। आता BBCचा फुल फॉर्म काय आहे किंवा BBC तुम्हाला माहीत असेल, माहीत नसेल तर नेटवर एकदा चेक करून बघा, ठीक आहे। आपण पुढची न्यूज पाहूया। नोटोकडून अवयवदान पुरस्कार जाहीर। राष्ट्रीय अवयव आणि ऊती प्रत्यारोपण संस्था केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाअंतर्गत स्वायत्त संस्थाने 10व्या राष्ट्रीय अवयवदान दिनानिमित्त पुरस्कार जाहीर केले आहेत। तमिळनाडूने कॅटाव्हेरिक अवयवदानामध्ये उत्कृष्ट राज्याचा पुरस्कार मिळवला। त्याबरोबर 5व्या वर्षी तमिळनाडूने हा पुरस्कार मिळवलेला आहे। मध्य प्रदेशने सर्वोत्कृष्ट सोट्टोचा पुरस्कार मिळालेला आहे आणि त्याचबरोबर चेन्नईमधील राजीव गांधी गव्हर्नमेंट जनरल हॉस्पिटल सर्वोत्कृष्ट हॉस्पिटलचा पुरस्कार त्यांनी मिळवलेला आहे। आणि गुजरातला केंद्र सरकारचे अवयवदान कृतींमध्ये 3 पुरस्कार मिळालेले आहेत, बेस्ट सोट्टो, बेस्ट हॉस्पिटल आणि बेस्ट कोऑर्डिनेटर अशा प्रकारचं। तर ह्या नोटो नुकताच आता अवयवदान पुरस्कार त्यांनी जाहीर केलेला आहे। नोटोचा फुल फॉर्म काय तर नॅशनल ऑर्गन अँड टिश्यू ट्रान्सप्लांट ऑर्गनायझेशन। तर सध्याच्या कंडिशनमध्ये आपणा सर्वांना माहीतच आहे की नॉन कम्युनिकेबल किंवा कम्युनिकेबल डिसीज यांचं प्रमाण अलीकडल्या काळामध्ये खूप जास्त वाढते आणि त्याचबरोबर मल्टिपल ऑर्गन फेल्युअर वगैरे जे आजार आहेत ते पण वाढत आहेत। त्याच्यामुळं जिवंत व्यक्तीचं अनेक जास्त अवयव हे डॅमेज वगैरे होतात किंवा त्यांना इतर काही प्रॉब्लेम येतात, त्यामुळे त्यांना व्यवस्थित करण्यासाठी दुसऱ्या व्यक्तींचा अवयव बसवावे लागतात। आणि त्याच्यामुळं अलीकडल्या काळात भारत सरकारने याबाबत जे इनिशिएटिव्ह घेतलेले आहेत त्यापैकीच एक म्हणजे हा अवयवदान पुरस्कार वगैरे जाहीर केले जातात। आता हे 10वा राष्ट्रीय अवयवदान जो दिन नुकताच झालेला आहे त्या दिनानिमित्त नोटोकडून हे पुरस्कार जाहीर केलेला आहे। आता नोटोबद्दल इथं माहिती पण दिलेली आहे वेगळी की केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाअंतर्गत ती एक स्वायत्त संस्था आहे।
त्याच्यामध्ये कुणाला काय पुरस्कार मिळाले तर तमिळनाडूला कॅटेगरिक अवयवदानामध्ये सर्वोत्कृष्ट राज्याचा पुरस्कार मिळालेला आहे. तर कॅटेगरिक अवयवदान म्हणजे काय तर व्यक्ती मृत झाल्यानंतर त्यानं केलेलं अवयवदान. मग फॉर एक्झाम्पल अनेक जण आता अलीकडल्या काळामध्ये नेत्रदानाचा संकल्प वगैरे करत आहेत किंवा मग या प्रकारचं. तर तमिळनाडूने त्याचा सर्वोत्कृष्ट राज्याचा पुरस्कार मिळवला आहे. आणि हा महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी लागोपाठ 5व्या वर्षी हा पुरस्कार मिळालेला आहे. त्याचबरोबर केंद्रीय स्तरावर जशी नोटो आहे तशी राज्य स्तरावर सोट्टो, स्टेट ऑर्गन अँड टिश्यू ट्रान्सप्लांट ऑर्गनायझेशन. तर त्या सोट्टोसाठीचा सर्वोत्कृष्ट पुरस्कार जो आहे तो मध्य प्रदेश राज्याने मिळवलेला आहे. आणि सर्वोत्कृष्ट हॉस्पिटलचा पुरस्कार पण इथं दिलेला आहे. कोणता तर चेन्नईमधलं राजीव गांधी गव्हर्नमेंट जनरल हॉस्पिटल हे नोटोकडून मिळालेला पुरस्कार आहे. आणि केंद्र सरकारकडून विशेष काही पुरस्कार इतर मिळालेले आहेत. बेस्ट सोट्टो, बेस्ट हॉस्पिटल आणि बेस्ट कोऑर्डिनेटर हे तिन्ही अवयवदान कृतींमधले हे तिन्ही पुरस्कार गुजरात राज्याला मिळालेले आहेत. तर ठीक आहे, आपण पुढची न्यूज पाहूया आता. देशातील पहिले योग्य खा ईट राईट प्रमाणपत्र मुंबई सेंट्रल रेल्वे स्थानकाला. हे पश्चिम रेल्वेचे स्थानक फसईने या स्थानकास 4 स्टार रेटिंग दिले आहे. योग्य खा भारत यालाच ईट राईट इंडिया ही जी चळवळ असं म्हटलं जाते ती 2018 मध्ये सुरू झाली. या चळवळीअंतर्गत योग्य खा स्टेशन्स ही चळवळ आहे. ईट राईट इंडिया चळवळ सुरक्षित खा आणि आरोग्यदायी खा या 2 आधारांवर अवलंबून आहे. तर आता आपण पाहिलं बघा, कालचं जर तुम्ही लेक्चर पाहिला असेल तर त्याच्यामध्ये आपण तो घेतलेला आहे. दुधामध्ये काही अलीकडल्या काळामध्ये एकदम प्रोसेस केलेलं दूध असतील तरी पण त्याच्यामध्ये एक विषारी पदार्थ आढळत आहेत. आज आपण पाहतोय विविध क्लिप्स व्हायरल होतात पहा की मुंबईमध्ये पाणीपुरी वगैरे असेल किंवा भेळ किंवा या प्रकारे जे कशा प्रकारे बनवतात त्याच्यासाठी यूज केलं जाणारं साहित्य कसे आहे किंवा त्याचबरोबर ट्रेन्समध्ये आपण चहा वगैरे जो घेतो तो करण्यासाठी काय टाईपचं पाणी वगैरे वापरलं जातं. याच्यामुळं भारतामध्ये असणाऱ्या विविध आजारांचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर वाढत आहे. आणि ते कमी करण्यासाठी ही योग्य खा चळवळ 2018 मध्ये नरेंद्र मोदी यांनी सुरू केली होती. आणि ह्या योग्य खा चळवळीच्या अंतर्गतच हा योग्य खा स्टेशन्स, ईट राईट स्टेशन असं ज्याला मराठीमध्ये म्हटलं जातं, ही चळवळ सुरू झालेली आहे. आणि त्याच्यामध्ये काय केलं जातं तर स्टेशन्सला रेटिंग दिले जातात. त्याच्या जो अन्नपदार्थ तिथं बनवले जातात त्याच्यावरून. फॉर एक्झाम्पल स्टेशन्सवर जे हॉटेल्स असतील तर त्यांनी अन्न काय प्रकारचं बनवलं आहे, त्यांच्या कर्मचाऱ्यांनी जे बनवतात त्यांनी व्यवस्थित हेल्थच्या प्रिकॉशन्स घेतलेत का, किंवा त्यानंतर रॉ मटेरियल काय वापरलेलं आहे, त्यांच्या हाताळणीची पद्धत काय किंवा त्यांच्या वाढणीची पद्धत काय, या सर्वांचे परीक्षण करून ही फूड सेफ्टी अँड स्टँडर्ड ऑथॉरिटी ऑफ इंडिया ज्याला फसई असं म्हटलं जाते ते रेटिंग्ज देत असते. आणि मग मुंबई सेंट्रल जे रेल्वे स्थानक आहे जे पश्चिम रेल्वेचं आहे, रेल्वेचे विविध जे विभाग आहेत त्यामध्ये पश्चिम रेल्वेमध्ये हे मुंबई सेंट्रल हे रेल्वे स्थानक आहे. आणि त्या रेल्वे स्थानकाला फसईनं 4 स्टार रेटिंग दिलेलं आहे. आणि ठीक आहे, ही ईट राईट ही जी चळवळ आहे ती आरोग्यदायी खा आणि सुरक्षित खा या 2 आधारांवर अवलंबून आहे. ठीक आहे, आपण पुढची न्यूज पाहूया. भारत आणि स्वीडन यांच्या दरम्यान आरोग्य सेवा नवीकरण केंद्र स्थापन करण्यासाठी करार. मुख्यत्वे असंसर्गजन्य आजारांमधील संशोधनासाठी आणि भारतीय स्टार्टअपना बढावा देण्यासाठी. नंतर एम्स दिल्ली, एम्स जोधपूर आणि स्वीडिश ट्रेंड कमिशनर ऑफिस दिल्ली यांनी उद्देशपत्रावर सह्या केल्या. हे उद्देशपत्र भारत आणि स्वीडन यांच्या दरम्यानच्या आरोग्य सहाय्याला 10 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त साईन करण्यात आलेले आहे. तर स्वीडन या देशाचा मॅप तुम्ही पाहता, एक स्कॅन्डिनेव्हियन कंट्रीज म्हटलं जातं. स्वीडन, फिनलंड आणि नॉर्वे या देशांना एकदम इंग्लंड वगैरे ज्या बाजूला आहे त्याच्या राईटला एकदम युरोपमधला उत्तर भाग किंवा ईशान्य भाग आपण ज्याला म्हणलो जातो, अत्यंत डेव्हलप असणारे, कुणाच्या आद्यात न मध्यात कधीच न पडणारे देश आहेत. त्याच्यामुळेच कदाचित डेव्हलप असतील ते. कायम ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स असेल वगैरे. नॉर्वे तर कायम टॉपच असते. आणि फिनलंडला एक तलावांचा देश म्हणून म्हटलं जातं. या प्रकारचा क्वेश्चन आपल्याला या अगोदर आलेला होता प्रिलिम्स किंवा मेन्ससाठी आलेला असेल तर मग त्या प्रकारे मग स्वीडन हा जो देश आहे त्याच्याबरोबर भारत सरकारनं एक करार केलेला आहे. आणि नवीन आरोग्य सेवा देणारे एक नवीकरण केंद्र, इनोव्हेशन सेंटर, हेल्थ सर्व्हिस इनोव्हेशन सेंटर असं प्रॉपर वर्डिंग आहे इंग्लिशमध्ये, तर ते स्थापन करण्यात येणार आहे. आता नुकतंच काय झालं होतं तर स्वीडनचं जे एक रॉयल कपल आहे राजघराणं, त्याला ते 2 जण आले होते भारतामध्ये आणि त्यानिमित्त विविध करार साईन झालेले आहे. आपल्याला पुढे एक न्यूज आहेच पोलार सायन्सचा एक थोडासा आणखीन एक आपला एक करार झालेला आहे त्यांच्याबद्दल ती एक.
तर मग त्याच्यामध्येच हा करार झालेला आहे. आणि या न्यूजमध्ये इतर काय दिलेलं आहे, तर हे केंद्र कशासाठी स्थापन करणार आहेत, तर असंसर्गजन्यमधील जे आजार आहेत, नॉन कम्युनिकेबल डिसीज, त्यांच्यामधील संशोधनासाठीच आणि भारतातील स्टार्टअपना बढावा देण्यासाठी. आणि त्याचबरोबर या करारपत्रावर सह्या कोणी केल्यात, तर एम्स दिल्ली असेल, जोधपूर असेल, त्याचप्रमाणे स्वीडनची एक इथं ऑफिस आहे त्यांनी. आणि याचं कारण पण दिलेलं आहे, भारत आणि स्वीडन यांच्या दरम्यानचं जे आरोग्य करार आहे त्याला 10 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त एक मेमोरेशन वगैरे त्याच्यासाठी हे पत्रक नवीन साईन करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, आपण पुढची न्यूज पाहूया. जगातील 10 सर्वाधिक लोकप्रिय स्थळांमध्ये दिल्लीचा समावेश. युरो मॉनिटर इंटरनॅशनल या संस्थेच्या अहवालानुसार 2018 मध्ये सर्वाधिक लोकप्रिय स्थळांच्या यादीत दिल्लीचा जगात 11वा नंबर होता. तो 2019 मध्ये 8व्या नंबरपर्यंत आला आहे. संस्थेचा अहवाल टॉप 100 सिटी डेस्टिनेशन रँकिंग. विविध सांस्कृतिक परंपरा आणि इतिहास यामुळे दिल्ली लोकप्रिय. 2019 मध्ये दिल्लीला भेट देणाऱ्या आंतरराष्ट्रीय पर्यटकांची संख्या 2018 पेक्षा 25% जास्त. आणि या अहवालानुसार इतर देश प्रथम इतर सिटीज आहेत हाँगकाँग, बँकॉक, लंडन, मकाऊ, सिंगापूर. आणि आशियातील टोटल जगभरातील जी 100 शहर आहे त्यामध्ये 43 शहरांना यामध्ये नामांकन. आता तुम्हाला थोडक्यात या न्यूजची कल्पना आलीच असेल. पहा, जगभरामध्ये जी पॉप्युलर सिटीज आहेत पर्यटनासाठी त्याच्याबद्दल त्या लिस्टमध्ये 100 शहरांच्या यादीमध्ये दिल्लीचा क्रमांक लागलेला आहे. ही जी यादी आहे ती युरो मॉनिटर इंटरनॅशनल संस्था या संस्थेनं केलेली आहे. आणि याच्या अगोदर 2018 मध्ये दिल्लीचा या लिस्टमध्ये 11वा नंबर होता. त्याच्यामध्ये आता अलीकडल्या काळामध्ये प्रमाण वाढलेलं आहे आणि आता दिल्ली 8व्या नंबरवर आले जगात. या अहवालाचं नाव पण इथं दिलेलं आहे, पहा, टॉप 100 सिटी डेस्टिनेशन रँकिंग असं. आणि दिल्ली लोकप्रिय का होत आहे, तर त्याच्यामध्ये विविध कारणं दिलेली आहेत. फर्स्ट ऑफ ऑल तर दिल्लीला विविध संस्कृती आणि परंपरा आणि इतिहास हा तर आहेच, परंतु त्याबरोबर भारतामधलं जे इन्फ्रास्ट्रक्चर अलीकडल्या काळामध्ये वाढलेलं आहे ते पण एक कारण त्यांनी दिलेलं आहे. की वर्ल्ड क्लास विमानतळ असेल, मेट्रो असेल दिल्लीतली, किंवा त्याचबरोबर टुरिझमचे ऑदर इन्फ्रास्ट्रक्चर, हॉटेल्स वगैरे असतील किंवा गाईड वगैरे, या सर्व गोष्टींमुळं. आणि त्याचबरोबर देशातलं इंटरनल इन्फ्रास्ट्रक्चर पण वाढलेलं आहे. त्यामुळे दिल्लीमध्ये येऊन दिल्लीच्या आजूबाजूला लोक इंटरनॅशनल लेवलचे सर्व येऊ जाऊ शकतात. त्याच्यामुळं पण हे सर्व कारणं दिल्लीची लोकप्रियता वाढण्यामागे दिलेली आहेत. 2018 मध्ये जितकं आंतरराष्ट्रीय पर्यटक भारतामध्ये आलं होतं त्याच्यापेक्षा दिल्लीला भेट देणार 25% त्यांची संख्या वाढलेली आहे. या अहवालानुसार मध्ये प्रथम हाँगकाँग आणि बँकॉक, टॉप दोन्ही पण ही आशियामधलीच आहेत. पहा, हाँगकाँग एक चायनामध्येच म्हणता येईल आपल्याला थोडक्यात, ते थोडंसं सेपरेट असलं तरी. आणि बँकॉक ही थायलंडची राजधानी आहे. थायलंड साऊथ ईस्ट आशियामधला देश आहे. लंडन, मकाऊ आणि सिंगापूर. तर पहिल्या 5 पैकी जवळपास 4 शहरं हे तर आशियामधीलच आहेत. जगभरातील 100 शहरांमध्ये 43 शहरं हे अलीकडल्या काळामध्ये आशियामधील आहेत. आता अलीकडल्या काळामध्ये काय झालंय पहा, की वेस्टर्न जी कंट्रीज आहेत त्यांना ईस्टमधला खूप जास्त आवड लागायला लागली. थोडक्यात आपण म्हणू शकतो भारताच्या बाबत जर बोलायचं झालं तर योगा असेल किंवा त्याचबरोबर आयुर्वेद वगैरे या गोष्टींसाठी तिकडली लोक आपल्याकडे अलीकडल्या काळात जास्त यायला लागली. आणि भारतात जशा या स्पेसिफिक 2 गोष्टी आहेत तशा चायना असेल किंवा साऊथ ईस्ट कंट्रीज असेल तिथल्या ज्या लोकल तिथल्या ट्रॅडिशन असतील ज्या प्रिझर्व केलेल्या, तर त्यांचा शोध घेण्यासाठी वेस्टमधले खूप जास्त अभ्यासक असतील किंवा हे पर्यटक असतील ते अलीकडल्या काळामध्ये यायला लागले. आणि त्यामुळं या आंतरराष्ट्रीय पर्यटकांची संख्या या पौर्वात्य देशामध्ये अलीकडल्या काळामध्ये वाढायला लागलेली आहे. ठीक आहे, आपण पुढची न्यूज पाहूया. भारतीय पोषण गीताचे व्यंकय्या नायडू यांच्या हस्ते अनावरण. कुपोषणमुक्त भारत बनवण्याचा संदेश सर्व भारतभर पसरवण्यासाठी हे गीत. महिला व बालविकास मंत्रालयाची संकल्पना. प्रसून जोशी हे गीतकार आणि शंकर महादेवन हे गायक. राष्ट्रीय पोषण मिशन. बालके, गर्भवती महिला आणि स्तनदामाता यांच्या दरम्यान पोषण उंचवण्यासाठी केंद्र सरकारचा हा फ्लॅगशिप कार्यक्रम पोषण. प्राईम मिनिस्टर्स ओव्हरआर्चिंग स्कीम फॉर हॉलिस्टिक न्यूट्रिशन. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त 8 मार्च 2018 या दिवशी राजस्थानमधील झुंझुनू येथे या स्कीमचं लॉन्च केलं. आणि 2022 पर्यंत कुपोषणमुक्त भारत बनवणे हे या अभियानाचे ध्येय. तर आता यूट्यूबवर तुम्ही हे लेक्चर संपल्यानंतर भारतीय पोषण गीत जे आहे ना ते एक वेळ पाहून घ्या. पहा, अतिशय सुंदर होतं. मी पण आत्ताच ते पाहिलं. पाहून घ्या, तुम्हाला ते जास्त लक्षात मध्ये राहील.
हे महिला आणि बालविकास मंत्रालयाअंतर्गत हे गीत बनवण्यात आलेलं आहे. त्याचं मेन रिझन पण त्यांनी दिलेलं आहे, कुपोषणमुक्त भारत बनवण्याचा संदेश संपूर्ण भारतभर पसरवण्यासाठी. अर्थात आपण MPSC UPSC करत असणारी लोक असून सुद्धा हे गीत आणखीन बऱ्याच जणांनी ऐकलं नाही. मग संपूर्ण भारत ते गीत कधी ऐकेल याबाबत डाऊटच आहे. त्यानंतर या गीताबद्दल इतर माहिती दिलेली आहे. महिला व बालविकास मंत्रालयानं या गीताची संकल्पना मांडली आणि प्रसून जोशी हे त्याचे गीतकार आणि शंकर महादेवन हे गायक. प्रसून जोशी तुम्हाला माहीत असतील की सेन्सर बोर्डचे अध्यक्ष राहिलेले आहेत. त्याचप्रमाणे सौगंध मुझे मिट्टी की हे जे गाणं आहे त्या गाण्याचे ते लेखक आहेत. विविध ॲड वगैरे त्यांनी लिहिलेले आहेत. राष्ट्रीय पोषण मिशन याच्याबद्दल जे स्कीम आहे त्याच्याबद्दल काही डिटेलमध्ये आपण थोडं घेतलेलं आहे. आपण या अगोदर विश्लेषणाचा जो व्हिडिओ घेतला होता त्याच्यामध्ये सांगितलं आहे की सर्वाधिक क्वेश्चन जे आहेत करंट अफेअर्सवरचे ते न्यूजमधल्या ज्या स्कीम्स आहेत त्याच्यावर आलेले आहेत आणि त्यानुसार मग आपल्याला राष्ट्रीय पोषण मिशन आपल्या सिलेबसच्या दृष्टीने किंवा एक्झामच्या दृष्टीने महत्त्वाची बनते. काय दिलं आहे त्याच्यामध्ये, तर बालके, गर्भवती महिला आणि स्तनदा यांच्या दरम्यान पोषण उंचवण्यासाठी केंद्र सरकारचा हा फ्लॅगशिप कार्यक्रम आहे राष्ट्रीय पोषण मिशन म्हणजे. आणि पोषणचा फुल फॉर्म दिलेला आहे त्यांनी, काय तर प्राईम मिनिस्टर्स ओव्हरआर्चिंग स्कीम फॉर हॉलिस्टिक न्यूट्रिशन. तर ठीक आहे. आणि त्याचबरोबर 8 मार्च 2018 आपल्या सर्वांना माहीतच असेल की 8 मार्च हा जागतिक महिला दिन असतोय. आणि त्या दिनानिमित्त राजस्थानमधील झुंझुनू हा राजस्थानमधील एक जिल्हा आहे पहा. तो कशासाठी फेमस आहे आपल्यासाठी. जॉग्राफीचा स्टडी ज्यावेळेस तुम्ही करत असाल तो महत्त्वाचा आहे. कशासाठी महत्त्वाचा आहे नोट करा आता तुम्हाला वाटलंच तर व्हिडिओ पॉज करून. आणि तो कशासाठी फेमस आहे, त्याचं लोकेशन काय आहे हे थोडंसं सर्च करून घ्या. तर नरेंद्र मोदींनी 2018 साली 8 मार्चला ही स्कीम राजस्थानमधील झुंझुनू इथं लॉन्च केली होती. आणि या राष्ट्रीय पोषण मिशन किंवा नॅशनल न्यूट्रिशन मिशन ज्याला इंग्लिशमध्ये म्हटलं जातं त्याचे ध्येय काय आहे, तर 2022 सालापर्यंत भारताला कुपोषणमुक्त बनवणे. तर ठीक आहे, आपण पुढची न्यूज पाहूया. इलेक्ट्रॉनिक सिगारेट प्रतिबंधक विधेयक 2019 संसदेकडून पारित. इलेक्ट्रॉनिक सिगारेटचे उत्पादन, साठवणूक, व्यापार आणि जाहिरात यावर प्रतिबंध आणणे आणि त्याचबरोबर सप्टेंबर 2019 मध्ये जारी केलेल्या अध्यादेशाची जागा घेण्यासाठी हे विधेयक पारित करण्यात आलेलं आहे. तर पूर्वी काय व्हायचं पहा की आपली जी सिगारेट होती नॉर्मल सिगारेट, त्या नॉर्मल सिगारेटचा वापर कमी करण्यासाठी एक ई सिगारेट नावाचं एक उपकरण आणण्यात आलं. ज्याच्यामध्ये काय केलं जायचं, तर एक छोटीशी बॅटरी असायची. ती चार्जिंग केल्यानंतर त्याच्यामध्ये जे निकोटीन ठेवलेलं असेल त्या निकोटीनला ती हीट करायची आणि जो तो ई सिगारेट ओढणारा असेल त्याला वायुरूपानं ते निकोटीन त्याच्या म्हणजे इनहेल करायचा, तो प्राशन करायचा. त्याच्यामुळं सिगारेट ओढल्याचा फील यायचा. त्यावेळेस ज्यांनी ही ई सिगारेट आणली होती त्यांचं असं मत होतं की या ई सिगारेटमुळं हळूहळू सिगारेटचं व्यसन सुटेल. झालं तसंच, सिगारेटचं व्यसन सुटलं पण ह्या ई सिगारेटचं व्यसन लागलं. आणि ई सिगारेट कधी कधी या नॅचरल सिगारेटपेक्षा जास्त हार्मफुल वगैरे पण वाटायला लागली. मधल्या काळामध्ये खूप जास्त चर्चा वगैरे झाली होती या गोष्टीवर ई सिगारेटमध्ये. आणि मग ते ई सिगारेट बंद करा अशा टाईपचं पण एक काही पुढं यायला लागले आवाज. आणि त्याच आवाजांना अनुसरून याच्यावर बंदी घालणारे विधेयक पार्लमेंटनं पारित केलेलं आहे. लवकरच राष्ट्रपतींची स्वाक्षरी झाल्यानंतर हा कायद्यामध्ये रूपांतर होईल. आता ही न्यूज खूप मोठी दिलेली आहे पहा, अनेक ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर ही न्यूज आहे. परंतु आपल्या दृष्टीनं एवढीच महत्त्वाची आहे. पुढं काय केल्यानंतर किती सजा, किती महिना तुरुंगवास, किती दंड किंवा दोन्ही वगैरे या गोष्टी दिलेल्या आहेत. परंतु या गोष्टी आपल्याला असल्या इतक्या डीपमध्ये विचारल्या जात नाहीत. जेवढं महत्त्वाचं आहे आपल्या दृष्टीनं तेवढं घेतलेलं आहे. सिगारेटचं उत्पादन, साठवणूक, व्यापार आणि जाहिरात यांच्यावर प्रतिबंध. आणि त्याचबरोबर 2019 मध्ये जो सप्टेंबर 2019 म्हणजे 2 महिन्यापूर्वी जो अध्यादेश प्रॉम्युलगेट केला होता राष्ट्रपतींनी, त्याची जागा हे विधेयक घेणार आहे. ठीक आहे, आपण पुढची न्यूज पाहूया. इंडिया रँकिंग सोसायटी शैक्षणिक संस्थांच्या रँकिंगसाठी स्थापन. देशभरातील उच्च शिक्षण संस्थांचे रँकिंग करण्यासाठी आणि NIRFची जागा घेणार. तर अगोदर नॅशनल इन्स्टिट्यूशनल रँकिंग फ्रेमवर्क ही जी इन्स्टिट्यूशन होती त्या इन्स्टिट्यूशन मार्फत सर्व देशभरातील ज्या प्रॉमिनंट महत्त्वाच्या उच्च शैक्षणिक संस्था आहेत त्यांची रँकिंग केली जायची. अनेकदा इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स बेंगलोरचं आहे ते टॉपला असायचं आणि IIT दिल्ली किंवा IIT मुंबई पवईमधले हे दुसऱ्या तिसऱ्या वगैरे नंबरवर असायचे. परंतु आता ह्या NIRF नॅशनल इन्स्टिट्यूशनल रँकिंग फ्रेमवर्क
याची जागा ही इंडिया रँकिंग सोसायटी एक नवीन संस्था घेणार आहे. काही अपडेटेशन घेतलेले आहेत केंद्र सरकारने याच्यामध्ये, आणि त्याच्यामुळं NIRFला ते स्क्रॅप करणार आहेत आणि त्या जागी इंडिया रँकिंग सोसायटी हे बनवणार आहेत. आणि ठीक आहे, आपण जे भविष्यामध्ये जे न्यूज येईल, आता ही येणाऱ्या एप्रिलमधलं जे रँकिंग असेल ते NIRFच करणार आहे, पण तिथून पुढच्या रँकिंग या इंडिया रँकिंग सोसायटी मार्फत होणार आहेत. तर आपल्यासाठी तरी NIRFच सध्या महत्त्वाचे आहे. जे एप्रिलमध्ये जे रँकिंग येईल ते आपण घेऊया, काय जे रँकिंग ते देईल ते. ठीक आहे, आपण पुढची न्यूज पाहूया. पृथ्वीराज सिंग रुपून मॉरिशसचे नवे अध्यक्ष. मॉरिशस संसदेकडून निवड. नामधारी प्रमुख अगोदर ते कला आणि सांस्कृतिक मंत्री आणि तिथलं पंतप्रधान प्रवीण कुमार जगन्नाथ. तर मॉरिशसचा मॅप तुम्ही पाहून घ्या. आफ्रिका जे खंड आहे, आफ्रिका खंडाच्या एक साऊथ ईस्टला मादागास्कर नावाचं एक बेट आहे, आणि त्याच्याच वरच्या साईडला नॉर्थ ईस्ट साईडला थोडंसं हा देश आहे मॉरिशस नावाचा. मॉरिशसमध्ये जवळपास 57 ते 58% आसपास भारतीय राहिलेले आहेत. अगोदर काय व्हायचं, ज्यावेळेस वसाहतवादाचा कालखंड होता त्यावेळेस जी बेट जी आहेत, ब्रिटिशांचा मेन एम काय होतं इंडियामध्ये, तर व्यापार करायचा. व्यापार कसला, तर रॉ मटेरियल, मोस्टली शेतीशी रिलेटेड. आणि मग पूर्वीच्या काळी काय व्हायचं की वेस्ट इंडिज असेल किंवा अमेरिका असेल किंवा ही असं मॉरिशस वगैरे बेट, इकडं खूप मोठ्या प्रमाणात सुपीक जमीन आणि पाणी वगैरे अनुकूल हवामान या सर्वांची उपलब्धता असायची, आणि त्याच्यामुळं हे वसाहतवादी जे राज्यकर्ते आहेत ते वसाहतींमधले लोकांना तिकडे घेऊन जायचं. मग आफ्रिकेमध्ये गुलामांचा व्यापार खूप मोठ्या प्रमाणावर चालू होता. आफ्रिकेमधले जे ब्लॅक पीपल आहेत, लोक आहेत, त्यांना मोठ्या प्रमाणात त्यामुळं अमेरिकेत नेण्यात आलं गेलं. अमेरिकेमध्ये नेण्याचा त्यांचा मेन एम काय होतं, तर अमेरिकेमध्ये त्यावेळेस कापूस खूप मोठ्या प्रमाणावर पिकायचा, आणि त्या कापसाला इंग्लंडमध्ये मागणी होती, कारण मँचेस्टर वगैरे जे इंग्लंडमधले इंडस्ट्रीयल हब होते, तिथं कापडाचं प्रोडक्शन व्हायचं, आणि इंग्लंडमध्ये होणाऱ्या कापडाचं जगभरामध्ये खप असायचा त्यावेळेस, आणि त्याच्यामुळे ह्या 3 बाजूनं व्यापार चालायचा. एक तर एकच व्यापारी 2-3 प्रकारे व्यापार करायचा. एक म्हणजे काय करायचा, आफ्रिकेतनं गुलामांना उचलायचं, ब्लॅक गुलामांना अमेरिकेत सोडायचं, अमेरिकेत कापूस त्यांच्याकडून पिकवून घ्यायचा, तो कापूस इंग्लंडला न्यायचा, आणि इंग्लंडवरनं जे कापड तयार होईल मग ते भारत असेल, आफ्रिका असेल, इंडोनेशिया असेल, चायना असेल, जगभरात सर्वत्र विकायचं आणि पैसा कमवायचा, ह्या टाईपचा. तर मग त्याचप्रमाणे मग वेस्ट इंडिजची जी बेट आहेत, कॅरेबियन बेट समूह असं ज्याला म्हटलं जातं, जमैका असेल किंवा इतर, तर मग तिकडं पूर्वीच्या काळी भारतातून ऊस उत्पादनासाठी मोस्टली भारतातून कामगार नेलं जायचं. मग त्याचप्रमाणे भारतातून असेच कामगार मॉरिशस वगैरे इकडल्या देशांमध्ये पण नेलेले आहेत, आणि त्याच्यामुळं आज पण वेस्ट इंडिज मध्ये जर तुम्ही बघाल लोकांची नावं, तर मोस्टली इंडियन आहेत. आता त्यांच्यामध्ये तिथं डिफरन्स पण आलेले आहेत, म्हणजे रामनरेश सरवान किंवा शिवनारायण चंद्रपॉल वगैरे तिकडल्या खेळाडूंची क्रिकेटच्या तुम्ही नावं पाहत असाल तर त्या प्रकारचे. आणि मग अशाच प्रकारचा मॉरिशस हा एक देश आहे. देश कसलं नुसतं बेटच आहे ते, आणि त्या बेटावर भारतातून खूप मोठ्या प्रमाणावर लोकांच्या असं पूर्वीच्या काळी नेऊन ठेवल्यामुळं आज तिथं तिथली संस्कृती हिंदू संस्कृती आहे, किंवा तिथलं सगळं डॉमिनन्स आहे तो भारताचा आहे. इंदिरा गांधी या अगोदर ज्यावेळेस त्यांनी मॉरिशसला भेट दिली होती त्यावेळेस त्यांचं खूप मोठ्या प्रमाणावर तिथं स्वागत करण्यात आलं होतं, आणि इंदिरा गांधींनी मॉरिशसला लिटल इंडिया असं संबोधलं होतं. आणि मग त्या मॉरिशसमध्ये काय नवीन डेव्हलपमेंट झाली होती. अगोदरचं त्यांचा राष्ट्राध्यक्ष जो आहे तिथला राष्ट्रपती, त्याला गैरव्यवहारांच्या कारणावरून राजीनामा द्यावा लागला, आणि तिथं नवीन राष्ट्रपती निवड झालेली आहे. पृथ्वीराज सिंग रुपून असं त्यांचं नाव आहे. मॉरिशसच्या संसदेनं ती केलेली आहे, आणि आपल्यासारखीच सिस्टम तिथंच आहे. मॉरिशस खूप अँगलनं भारताला फॉलो करत आलेला आहे. तिथला जो पॉलिटिकल हेड आहे तो तिथला पंतप्रधान आहे, आणि स्टेटचा हेड जो आहे तो तिथला राष्ट्रपती आहे, परंतु राष्ट्रपती नामधारी आणि पंतप्रधानांना पूर्ण ताकद आहे तिथली. तर मग ह्या पृथ्वीराज सिंग रुपून जे आहेत ते तिथलं नवीन राष्ट्रपती असणार आहेत. ते अगोदरमध्ये कला आणि सांस्कृतिक मंत्री होते, आणि तिथला आता पंतप्रधान आपल्याला माहीत असावं म्हणून त्यांचं नाव घेतलेलं आहे. काय, तर प्रवीण कुमार जगन्नाथ. ठीक आहे, आपण पुढची न्यूज पाहूया. लोकसभेत कर आकारणी दुरुस्ती विधेयक 2019 याला मंजुरी. लोकसभेत कर आकारणी दुरुस्ती विधेयक 2019 याला मंजुरी देण्यात आलेली आहे. हा कायदा सप्टेंबर 2019 मध्ये राष्ट्रपतींनी लागू केल्या अध्यादेशाची जागा घेणार आहे. विधेयकाने उत्पन्न कर कायदा 1961 आणि वित्त कायदा 2019 या दोन्हीमध्ये दुरुस्ती करण्यात येणार आहे. ठळक बाबी, या विधेयकाने कॉर्पोरेट कर कमी करण्यात आला असून तो विना अनुदानाशिवाय 22% एवढा करण्यात आला आहे, आणि नवीन उत्पादन संस्थांसाठी 15% पर्यंत कमी करण्यात आलेला आहे.
वर्तमानात वार्षिक 400 कोटी रुपयांपर्यंतची उलाढाल असलेल्या स्थानिक कंपन्या 25% या दराने उत्पन्न कर भरत आहेत. इतर स्थानिक कंपन्यांसाठी हा दर 30% आहे. या विधेयकामुळे उत्पादन क्षेत्रात अधिक गुंतवणूक होणे अपेक्षित आहे आणि शिवाय देशात गुंतवणूक वाढवण्यासाठी कॉर्पोरेट कराचे दरही 10% कमी करण्यात आलेले आहे. गेल्या 28 मध्ये झालेली सर्वात मोठी कर कपात आहे. आपल्या दृष्टीनं महत्त्वाचे या सर्व फॅक्ट जे आहेत मी आता आणखीन एकदा घेणार नाही, तुम्ही व्हिडिओ पॉज करा आणि वाचून घ्या काय आलेले आहेत. आता आपणा सर्वांना माहीतच आहे की भारतामध्ये एक मंदी सदृश्य जे वातावरण आहे, या वातावरणाला बाहेर येण्यासाठी गव्हर्नमेंट खूप जास्त प्रयत्न करत आहे. विविध क्षेत्राला नुकतेच पॅकेजेस देण्यात आलेले आहेत. गृहनिर्माण क्षेत्राला नुकतंच 25,000 कोटीचं पॅकेज आलं होतं आणि याच प्रकारे मग आता इथली मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरमधली गुंतवणूक वाढावी यासाठी विविध सेक्टरसाठी जी करांची मर्यादा आहे ती गव्हर्नमेंटनं कमी केलेली आहे. हेतू हाच की गुंतवणूक वाढावी याच्यासाठी. मग हे कर कमी केलेले आहेत. मग कोणत्या क्षेत्राला किती कर केलेला आहे, कोणत्या क्षेत्राला किती कर केलेला आहे, कोणतं कायदा दुरुस्त केलेला आहे आणि कोणत्या अध्यादेशाची जागा घेणार आहे, या सर्व फॅक्ट्स एक वेळ तुम्ही वाचून घ्या. आपण पुढची न्यूज पाहूया. एकलव्य आदर्श निवासी शाळांचे आधुनिकीकरण. आदिवासी व्यवहार मंत्रालयाची योजना 1997-98 मध्ये सुरू आणि आधुनिकीकरणासाठी प्रत्येक शाळेला मंत्रालयाकडून 5 कोटी रुपये मिळणार. तर ही आदिवासी व्यवहार मंत्रालयाची योजना आहे एकलव्य आदर्श निवासी शाळा. आणि याच्यामध्ये निवासी शाळा आहेत या दुर्गम भागातील जे आदिवासी विद्यार्थी आहेत ज्यांच्याकडे टॅलेंट आहे त्यांना शिक्षणाच्या एक बेटर चांगल्या प्रतीच्या सुविधा उपलब्ध व्हाव्या त्याच्यासाठी त्यांना फ्री ऑफ कॉस्टमध्ये सर्व शिक्षण दिलं जातं. निवासी त्यांच्या संपूर्ण शिक्षणाचा असेल, राहायचा, खायचा किंवा कपड्यांचा, दप्तराचा, पुस्तकांचा सर्व खर्च केंद्र सरकारकडून केला जातो. आणि 1997-98 मध्ये आदिवासी व्यवहार मंत्रालयाने ही स्कीम सुरू केली होती. आणि त्याच्या आधुनिकीकरण आपल्या आता न्यूजमध्ये कशासाठी आहे ही स्कीम, तर केंद्र सरकारनं या शाळांवरचं बजेट वाढवलेलं आहे. प्रत्येक शाळेला आता आधुनिकीकरणासाठी 5 कोटी रुपये मिळणार आहेत. त्याच्यामुळं एक चांगली गोष्ट आहे. आपण असं म्हणू शकतो की ट्रायबल सोसायटीमध्ये भारताच्या आणखीन खूप कमी प्रमाणामध्ये एज्युकेशनचा प्रसार आहे. भविष्यातल्या काळामध्ये तो वाढू शकेल जास्त लक्ष त्यांच्यावर केंद्रित केल्यामुळे. एकलव्य कोण होता, काय होता याची तुम्हाला एक ब्रीफमध्ये माहिती असेल. द्रोणाचार्यांचा शिष्य. द्रोणाचार्यांनी त्यांना शिष्य म्हणून घेण्यास नकार दिला होता. त्यामुळं द्रोणाचार्यांची मूर्ती त्यानं बनवली आणि स्वतः प्रॅक्टिस करत राहिला आणि अर्जुनापेक्षा मोठा धनुर्धार तो बनला होता असं सांगण्यात येतं. परंतु त्यानंतर त्यांचा अंगठा वगैरे मागितला द्रोणाचार्यांनी, तो दिला आणि नंतरचा जो काय आहे तो सगळं दिलेलं आहे. महाभारत शॉर्टमध्ये तुम्ही वाचला असेल, पाहिलं असेल तर तुम्हाला ती गोष्ट माहीत असेल. त्यामुळं एकलव्य याचा संदर्भ आला त्यामुळं आपण ते आता थोडक्यात डिस्कशन घेतलं. आपण आता पुढची न्यूज पाहूया. विस्तारित इंद्रधनुष 2.0 अभियानाची सुरुवात. दुर्गम भागातील आदिवासी व्यक्तींच्या लसीकरणासाठी 27 राज्यातील 272 जिल्हे आणि उत्तर प्रदेश बिहारमधील 652 ब्लॉक्स यामध्ये ही योजना सुरू. उद्दिष्ट या योजनेमध्ये असणाऱ्या 8 रोगांना प्रतिबंध करणे आणि त्याचबरोबर 90% राष्ट्रीय लसीकरण करण्यासाठी. यामध्ये गोवर, टिटॅनस, डिप्थेरिया, डांग्या खोकला, हेपॅटायटिस बी, क्षयरोग, मेंदूच्या वेष्टनाचा दाह आणि पोलिओमायलायसिटिसच्या लसींचा समावेश असेल. निवडक प्रदेशांमध्ये जॅपनीज एन्सेफॅलिटीस आणि होमिओफिलस इन्फ्लुएन्झा यासाठी हे लस पुरवणार आहे. आणि 2 वर्षाखालील मुले आणि गर्भवती महिला यांना 8 आजारांसाठी लसीकरण करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारची ही इंद्रधनुष्य काय आहे? इंद्रधनुष्याच्या बऱ्याच सर्व स्कीम आहेत. इंद्रधनुष्य इकॉनॉमिक्समध्ये जर तुम्ही जाल तर इंद्रधनुष्य ही बँकांमध्ये फंडिंग करण्यासाठी किंवा त्यांचं कॅपिटल वाढवण्यासाठी केंद्र सरकारनं केलेली स्कीम आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही बायोलॉजी किंवा मेडिकल या क्षेत्रामध्ये जाल तर इंद्रधनुष्य एक वॅक्सिनेशनची, इम्युनायझेशनची किंवा ज्याला मराठीमध्ये आपण लसीकरण म्हणतो त्या लसीकरणाची ही स्कीम आहे. आणि इंद्रधनुष्य 2 ही विस्तारित स्कीम. अगोदरची जी होती इंद्रधनुष्य स्कीम त्याच्यामध्ये काही चेंजेस करून आणि अधिक चांगल्या प्रतीनं ही स्कीम आता राबवण्यात येणार आहे. काय आहे या स्कीममध्ये, तर दुर्गम भागातील आदिवासी व्यक्तींच्या लसीकरणासाठी याच्यावर जास्त फोकस करण्यात येणार आहे. 27 राज्यातील 272 जिल्हे आणि उत्तर प्रदेश आणि बिहारमधील 652 ब्लॉक्स यांच्यामध्ये ही योजना सुरू केलेली आहे. आता कुठल्याच राज्यांची नावं दिली नाहीत पाहिजे. उत्तर प्रदेश आणि बिहार या 2च राज्यांची नावं दिलेली आहेत. का दिलेली असतील तुम्हाला माहितीच असेल.
वेगळं सांगण्याची गरज नाही, कारण त्या भागामध्ये एकतर गरिबीमुळं लोकांकडं दवाखान्यात जाण्यासाठी किंवा आरोग्यावर काळजी करण्यासाठी पैसे खूप कमी प्रमाणात आहेत, त्यामुळे त्यांना स्पेशल ट्रीटमेंट तिथे दिलेले आहेत. आणि आदिवासींसाठी मग 27 राज्यातील 272 जिल्हे वगैरे त्यांनी घेतलेले आहेत. या योजनेचं उद्दिष्ट काय आहे तर 8 रोगांसाठी व्हॅक्सिनेशन होणार आहे आणि त्याचबरोबर 90% राष्ट्रीय लसीकरण जे उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे ते पूर्ण करण्यासाठी, म्हणजे 8 रोगांना प्रतिबंध करणे आणि देशामध्ये 90% लसीकरण करणे. प्रिव्हेन्शन इज बेटर दॅन क्युअर असं एक इंग्लिशमध्ये म्हटलं जातं की प्रतिबंध हे उपचारासाठी ज्यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे. मग अगोदरच लसी देऊन ठेवायच्या ज्याच्यामुळे ते रोग होणार नाहीत. कोणते 8 रोगांची नावं इथं दिलेली आहेत, तुम्ही एक वेळ वाचून घ्या काय असतील त्या. यांच्या लसींचा इथं समावेश करण्यात आलेला आणि या 8+ आणखीन पण निवडक प्रदेशामध्ये 2 एक्स्ट्रा लसी त्यांनी पुरवण्यात आलेल्या आहेत. कोणत्या तर जॅपनीज एन्सेफॅलिटीस आणि हेमोफिलस इन्फ्लुएन्झा यांच्यासाठी. हे रोग काय आहेत ते बायोलॉजीमध्ये ज्यावेळेस तुम्ही वाचत असाल प्रिलिम्ससाठी ते तुम्हाला वाचावे लागणार आहेत. आणि 2 वर्षाखालील मुले आणि गर्भवती महिला यांच्यासाठी या 8 आजारांसाठी लसीकरण करण्यात येणार आहेत. आपण आता पुढची न्यूज पाहूया. भारत सरकारने देशभरामध्ये व्याघ्र कॉरिडॉर निश्चित केले आहेत. एकूण 32 व्याघ्र कॉरिडॉर राष्ट्रीय वन्यजीव संस्था आणि राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरणाने निश्चित केले आहेत. कॉरिडॉरचे 4 भागांमध्ये विभाजन केलेलं आहे. शिवालिक टेकड्या आणि गंगा मैदानाचा एक, त्याबरोबर मध्य भारत आणि पूर्व घाट, पश्चिम घाट आणि ईशान्येकडील टेकड्या असे 4 भाग केलेले आहेत. 4 भागामध्ये विविध त्यांनी हे दिलेलं आहे. तर आता नुकतीच केंद्र सरकारनं राज्यसभेमध्ये ही माहिती दिलेली आहे. देशभरामध्ये आजपर्यंत हत्तींसाठी जो कॉरिडॉर निश्चित केलं जायचं, परंतु आता हे व्याघ्र कॉरिडॉर पण निश्चित करण्यात आलेलं आहे. कारण त्यांनी सांगितलेलं आहे की जगभरातील जवळपास 70% वाघ एकट्या भारतामध्ये आहेत आणि वाघांची त्याच्यामुळे संरक्षण ही आपलं खूप मोठी जबाबदारी आहे. आणि त्याच्यासाठी आजपर्यंत NTCA नॅशनल टायगर कन्झर्वेशन ऑथॉरिटी 1973ला जी स्थापन केली, प्रोजेक्ट टायगर इंदिरा गांधीच्या काळात 1973ला सुरू झाला होता. आणि त्याच्या अंतर्गत NTCA देशभरातील जे वाघांची संख्या आहे ती वाढवण्यासाठी किंवा टिकवण्यासाठी प्रयत्न करत असते. तर त्याच प्रयत्नांचा एक भाग म्हणून त्यांनी एक व्याघ्र कॉरिडॉर निश्चित करण्यात आलेला आहे. आणि देशभरामध्ये एकूण 32 व्याघ्र कॉरिडॉर निश्चित करण्यात आलेला असून त्यांचं विभाजन 4 भागांमध्ये केलेलं आहे. कोणते आहेत ते तुम्हाला स्क्रीनवर दिसत असतील. एक म्हणजे शिवालिक टेकड्या आणि गंगा मैदानातील कॉरिडॉर याचा भाग आहे, त्याच्यामध्ये एकूण 3 कॉरिडॉर घेतलेले आहेत. मध्य भारत आणि पूर्व घाट त्याच्यामध्ये एकूण 11 कॉरिडॉर आहेत. पश्चिम घाटामध्ये 8 कॉरिडॉर आहेत आणि ईशान्येकडील टेकड्यांमध्ये 10 कॉरिडॉर आहेत. आता कॉरिडॉर जास्त आहेत म्हणल्यावर वाघांची संख्या जास्त आहे असातला भाग नसतो. सर्वाधिक जे वाघ आहेत भारतातील ते पश्चिम घाटामध्ये आहेत, त्याच्यामुळं. आणि इथं 8च कॉरिडॉर आहेत. याचा अर्थ पश्चिम घाटात 8 कॉरिडॉर आहेत जे ईशान्येकडच्या 10 कॉरिडॉरपेक्षा कमी आहेत, किंवा मध्य आणि पूर्व भारतातल्या घाटांपेक्षा इथं तर जे एकूण 11 आहेत त्याच्यापेक्षा कमी आहे. याचा अर्थ मग पश्चिम घाटामध्ये कमी वाघ आहेत असा तुम्हाला ग्रह होऊ शकतो, परंतु ती कंडिशन तशी नाही आहे. तर ठीक आहे, आपण पुढची न्यूज पाहूया. 20वा नागालँड हॉर्नबिल महोत्सव किसामा या नागालँडमधील नागा वारसा गावामध्ये याला सुरुवात झाली. यावर्षी हा दिन नागा राज्य दिना दिवशी आलाय. हॉर्नबिल महोत्सवाला नागालँडमध्ये महोत्सवांचा महोत्सव असे संबोधले जाते. हॉर्नबिल या पक्षावरून या महोत्सवाचे नाव घेतले आहे. हा महोत्सव पर्यटनाला चालना देण्यासाठीचा वार्षिक महोत्सव आहे. नागालँड राज्य सरकारकडून तो आयोजित केला जातो. यावर्षी या महोत्सवामध्ये झिरो वेस्ट ही संकल्पना अंमलात आणली जाणार आहे. तर नागालँड कुठं आहे ते मॅपमध्ये तुम्ही पहा. मणिपूर, नागालँड वगैरे ते जे राज्य आहेत एकदम ईस्टर्न साईडचे म्यानमारच्या बॉर्डरला लागून. तर आता एक हॉर्नबिल महोत्सव तिथं आयोजित केलेला जाणार आहे. तो 20वा हॉर्नबिल महोत्सव आहे. आणि किसामा या नागालँडमधलं जे गाव आहे, वारसा गाव ज्याला दर्जा देण्यात आलेला आहे, त्या गावामध्ये या महोत्सवाला काल सुरुवात झाली. यावर्षीचं स्पेशल वैशिष्ट्य म्हणजे हा दिन नागाचा राज्य दिन जो मानला जातो भारताचा, जसं महाराष्ट्राचा जसं 1 मे हा आहे तसा नागा राज्य दिन, त्या दिना दिवशी काल हा महोत्सव 4 डिसेंबर या दिवशी एक कोइन्सिडन्स त्यांचा झालेला आहे. त्याच्यामुळे तिथं त्यांना अधिकच आनंद वगैरे झालेला असेल, कारण 2 महोत्सव एकाच दिवशी या प्रकारचं. त्यामुळं आणि ह्या हॉर्नबिल महोत्सवाला नागालँडमध्ये महोत्सवाचा महोत्सव असं संबोधलं जातं. हॉर्नबिल हा तिथला एक नागा कम्युनिटीजमध्ये ज्या पक्षाचं खूप जास्त महत्त्व आहे असा पक्ष आहे आणि त्या पक्षाच्या नावावरून या महोत्सवाचं नाव घेण्यात आलेलं आहे. तो कशासाठी आयोजित करण्यात येतो तर मेन म्हणजे पर्यटनाला चालना देण्यासाठी नागालँड सरकारकडून हा महोत्सव आयोजित करण्यात येतो. आपल्याला माहीत आहे की जे नॉर्थ ईस्टचे जे स्टेट आहेत त्यांचा डेव्हलपमेंट खूप कमी प्रमाणात आहे, स्पेशली आदिवासी लोकसंख्या असल्यामुळं. आणि
टुरिझम किंवा पर्यटन हा तिथला पोटेन्शियल गेम चेंजर ठरू शकतो तिकडल्या भागामध्ये डेव्हलपमेंट नेण्यासाठी. आणि मग अलीकडल्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये तिथं पर्यटनाला बढावा देण्यासाठी केंद्र किंवा राज्य सरकारकडून मोठमोठे उत्सव तिथं चालू केलेले आहेत. आणि त्याच उत्सवाचा एक भाग म्हणजे नागालँड हॉर्नबिल महोत्सव. तर मग तिथं पर्यटनाला यावर्षीचं आणखीन एक महत्त्व म्हणजे त्या संपूर्ण महोत्सवामध्ये झिरो वेस्ट ही संकल्पना अंमलात आणली जाणार आहे. पर्यटनाला अलीकडल्या काळात निसर्गाला किंवा प्रदूषण नियंत्रणाला सर्वत्र महत्त्व आलेलं आहे. त्याचं एक सिग्नल आहे की आता नागालँडच्या हॉर्नबिल महोत्सवामध्ये पण हा झिरो वेस्टची संकल्पना अंमलात आणली जाणार आहे. ठीक आहे, पुढची न्यूज पाहूया आपण. काठमांडूमध्ये दक्षिण आशियाई खेळांना सुरुवात, साऊथ एशियन गेम्स असं तिथं नाव आहे. आता आपण तर पहिल्यांदा परवा दिवशी नाही, आता बरेच दिवस झाले असतील त्याला, 4-5 दिवसांपूर्वीच्या न्यूजमध्ये आपण पाहिलं असेल पहा की आपला इचलकरंजीचा एक खेळाडू होता, तो भारतीय खो खो टीमचं नेतृत्व करणार आहे. तर तो ह्या काठमांडूमध्ये सुरू होणाऱ्या दक्षिण आशियाई खेळांमध्येच. तर याच्यामध्ये काय आपण फॅक्ट घेतलेले आहेत. दर 2 वर्षांनी आयोजित होणारी ही स्पर्धा 1983 पासून चालत आलेली आहे. या संपूर्ण खेळांमध्ये 8 राष्ट्र भाग घेत असतात, त्यांचं टीम्स. आणि या कार्यक्रमाचं प्रशासन पाहणारी किंवा ऑर्गनाईज करणारी संस्था आहे कोणती, तर दक्षिण आशिया ऑलिम्पिक काउन्सिल ही. या फॅक्ट्स तुम्ही थोडक्यात आपण घेतलेल्या आहेत. त्याच्याबाबत आणखीन काही न्यूज आल्या वेगळ्या तर आपण घेऊच या. ठीक आहे, आपण पुढची न्यूज पाहूया. भारत आणि स्वीडन यांच्या दरम्यान ध्रुवीय विज्ञान सहकार्य करारावर स्वाक्षरी. या करारामध्ये 2 देशांमध्ये आर्क्टिक आणि अंटार्क्टिक प्रदेशामध्ये सहकार्याचा समावेश आणि त्याचमुळे यास पोलार सायन्स असे नाव देण्यात आलेलं आहे. आर्क्टिक आणि अंटार्क्टिक काय असेल तुम्हाला माहीत असतील. आर्क्टिक म्हणजे उत्तर ध्रुव आणि अंटार्क्टिक म्हणजे दक्षिण ध्रुव. त्याच्या आसपासचे जे प्रदेश आहेत त्यांना आर्क्टिक प्रदेश, अंटार्क्टिक प्रदेश असं म्हटलं जातं. आणि आताच मी तुम्हाला सांगितलं की स्वीडन एकदम नॉर्थला आहे, पण त्याच्यापासून उत्तर ध्रुव किंवा आर्क्टिक प्रदेश खूप जवळ आहे. त्यामुळे त्यांचं ॲडव्हान्स असणार आहे पोलारचे विज्ञान जे आहे सायन्स. त्याच्यामध्ये अलीकडल्या काळामध्ये या पोलार सायन्स किंवा पृथ्वीवरच्या विविध विज्ञानाच्या अभ्यासाला खूप मोठ्या प्रमाणात महत्त्व आलेलं आहे. कारण त्या देशातलं हवामान भविष्य काळात कसं जाईल किंवा फॉर एक्झाम्पल आपल्या भारतातला मान्सून पुढच्या वर्षी कसा राहील ह्याचा अभ्यास करण्यासाठी या पोलार सायन्सला खूप जास्त महत्त्व आलेलं आहे. भारतानं त्याच्यासाठी अंटार्क्टिकावर काही आपले संशोधन केंद्र पण सुरू केलेले आहेत आपले. आणि या संशोधनामध्ये साहजिकच ज्या गावच्या एखादा माणूस असतो त्या गावचं त्याला जास्त माहीत असतं आपल्याला, थोडक्यात असं म्हणू शकतो. आणि मग हा उत्तर ध्रुवाच्या आर्क्टिक प्रदेशाच्या जवळचा देश आहे स्वीडन, त्याच्यामुळं त्यांना तिकडची माहिती जास्त आहे. आणि भारताला त्याच्यामुळं जे पोलार सायन्स आहे त्याच्या संशोधनामध्ये त्यांचा फायदा निश्चित होईल अलीकडल्या काळामध्ये. मी आता नुकतंच तुम्हाला सांगितलं होतं की स्वीडनचं एक रॉयल कपल भारतामध्ये येऊन गेलं आणि त्यानिमित्त भारत आणि स्वीडन यांच्या दरम्यान बरेच जास्त करार झालेले आहेत. त्यापैकीच एक करार आपण हा म्हणू शकतो. आपण आता पुढची न्यूज पाहूया. 2 डिसेंबर आंतरराष्ट्रीय गुलामगिरी निर्मूलन दिन. दरवर्षी 2 डिसेंबर हा दिवस आंतरराष्ट्रीय गुलामगिरी निर्मूलन दिन म्हणून साजरा करण्यात येतो. संयुक्त राष्ट्राच्या आमसभेने हा दिन निश्चित केला असून तो 1986 मध्ये प्रथम साजरा केला गेला. आता याच्या रिलेटेड आपण एवढीच न्यूज घेतलेली आहे. 2 डिसेंबर आंतरराष्ट्रीय गुलामगिरी निर्मूलन दिन म्हणून साजरा करण्यात येतो आणि युनायटेड नेशनच्या जनरल असेंब्लीनं 1986 मध्ये तो प्रथम साजरा केला होता. त्यांनी तो डिसाईड केला गेला आणि त्यानंतर तो दिन परत पुढं साजरा करण्यात येतो. आता 2 डिसेंबर जसा आंतरराष्ट्रीय गुलामगिरी दिन आहे तसा तो राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिन पण आहे. त्याच्यामुळे अशा प्रकारचा दिनाचा क्वेश्चन तुम्हाला येऊ शकतो. 2 डिसेंबर या दिवशी पुढीलपैकी कोणते कोणते दिन साजरे केले जातात वगैरे, तर तुम्ही नक्की लक्षात ठेवा की आंतरराष्ट्रीय गुलामगिरी निर्मूलन दिन आणि राष्ट्रीय प्रदूषण दिन. तर हा राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिन कशासाठी साजरा केला जातो. 1984 ला युनियन कार्बाइड ही जी तिथली कंपनी होती त्या कंपनीमध्ये एक वायू गळतीमुळं जे काही झालं होतं, खूप जास्त प्रमाणात जवळपास 1,500-2,000 लोक तिथं मृत्युमुखी पडले होते. तर त्यांच्या या स्मृतिप्रित्यर्थ हा दिवस 2 डिसेंबर हा साजरा करण्यात येतो राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिन म्हणून. तर ठीक आहे, आपण आज 2-3 दिवसातल्या मागच्या बऱ्यापैकी न्यूज कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता ग्रामीण भागामध्ये एक म्हण आहे पहा, दुष्काळामध्ये धोंड्याचा महिना येणं वगैरे. धोंड्याच्या महिन्यामध्ये खूप जास्त खर्च वगैरे पूर्वीच्या काळी करायला लागायचा आणि त्याचबरोबर दुष्काळामध्ये व्यक्तींचं उत्पन्न कमी असायचं. आणि मग त्याचप्रमाणे मागच्या 3-4 दिवस आपण या नोव्हेंबर महिन्याच्या संपूर्ण ज्या न्यूज आहेत क्वेश्चन आन्सर किंवा MCQच्या स्वरूपामध्ये
काढायचा प्रयत्न करायला गेलो आणि 3 दिवस आपण करंट अफेअर्स घेतले नाही, नेमकं त्या 3च दिवसामध्ये खूप जास्त प्रमाणात करंट अफेअर्स आले. त्यामुळं साहजिकच आपण या 3 दिवसांचं नाव जरी दिलेलं असलं तरी संपूर्ण करंट अफेअर्स त्याच्यामध्ये घेऊ शकलेलो नाही. काही थोड्याफार ज्या न्यूज राहिलेल्या आहेत त्या आपण उद्या निश्चितपणे कव्हर करण्याचा प्रयत्न करू. आणि जाता जाता त्याच्या अगोदर एक गोष्ट नक्की तुम्हाला सांगावीशी वाटेल. आता तुम्हाला स्क्रीनवर जो एक हे दिसतंय, इमेज दिसते, हा काल व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे पहा. आणि हा व्हिडिओ तुम्ही नक्की पाहून घ्या, कारण जवळपास 3 दिवस मी या व्हिडिओसाठी, एकाच व्हिडिओसाठी घालवलेले आहेत. आणि एक मला वाटतं एक यूट्यूबचं MPSC मध्ये यूट्यूबवर जे एज्युकेशन केलं जातं त्याच्यातला एक अभिनव उपक्रम आपण याला म्हणू शकतो. कारण मॅप्स किंवा करंट अफेअर्सचा आपण एक इमेजेस वगैरे किंवा वेगवेगळे बोगदे असतील त्यांचे किंवा पुलांचे किंवा वेगवेगळे उत्सव जे असतील त्यांचा खूप इमेजच्या साहाय्याने आपण त्यांचं डिस्क्रिप्शन घेतलेलं आहे, MCQs वगैरे त्याच्यावरचं फुल घेतलेलं आहे सर्व. आणि त्याचबरोबर तुम्हाला मॅप्सचं पण एक इल्युस्ट्रेशन त्याच्यामध्ये दिलेलं आहे. त्यामुळं नोव्हेंबर महिन्यातला तुम्ही एक हा व्हिडिओ केला तर खूप जास्त तुमचा जवळ 80%च्या पेक्षा जास्त कव्हर होईल, इतका चांगला आपण तो बनवलेला आहे. त्यामुळे जर जमलं तुम्हाला तर निश्चितपणे पहा आणि त्याला लाईक करा, कमेंट करा. त्याचप्रमाणे आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो पण तुम्हाला कसा वाटला त्याच्याबद्दल निश्चितपणे आम्हाला कमेंटमध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. धन्यवाद.